चंद्रपूर जिल्ह्यात बल्लारशाह मतदार संघात माजी अर्थमंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या नेतृत्वात भाजपच्या वतीने कोरोना रुग्णांच्या उपचारासाठी मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधा वाढवण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून बल्लारशाह मध्ये आणखी 2 रुग्णवाहिका मुनगंटीवार यांच्या प्रयत्नातून रुग्णांच्या सेवेत उपलब्ध होत आहे. चंद्रपूर जिल्ह्यात कोरोनाच्या प्रकोपात रुग्णांना दिलासा देण्यासाठी भाजप पुढे आला आहे. आमदार मुनगंटीवार यांच्या पुढाकाराने भाजपने चंद्रपूर जिल्ह्यासह बल्लारशाह परिसरात व्यापक प्रमाणात सोयी उपलब्ध करून दिल्या आहेत. सर्व सोयींना अशी रुग्णालय ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर मास्क व इतर उपकरणांसह भाड्याने घेतलेल्या 8 रुग्णवाहिकांची सुविधा परिसरात उपलब्ध करण्यात आली आहे. त्यात आणखी 2 रुग्णवाहिकांची भर घालण्यात आली असून कन्या माता ट्रस्ट आणि जेम्स अँड ज्वेलरी रिलीफ फाउंडेशनच्या वतीने या रुग्णवाहिका उपलब्ध झाल्या आहेत. कोरोना रुग्णांच्या सेवेसाठी ज्या काही सुविधा देता येतील त्या पुरवण्याचे भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे प्रयत्न आहे असे प्रतिपादन आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केले आहे. कोरोनाच्या संभाव्य तिसऱ्या लाटेचा सामना करण्यासाठी नगरपालिकेच्या प्रयत्नातून सुसज्ज रुग्णालयांची उभारणी यापूर्वीच करण्यात आली आहे. बल्लारशामध्ये 2 रुग्णवाहिका उपलब्ध करून दिव्या. एक मोठी रुग्णवाहिका ही आज कन्या माता ट्रस्टच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आली. यासोबत उद्या बल्लारशाला पुन्हा एक रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात येणार आहे. भाड्याने आम्ही 8 रुग्णवाहिका जनहितासाठी चालवतोय. जी सुविधा ही करता येईल त्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते विविध माध्यमातून या सर्व गरजा रुग्णांच्या पूर्ण होण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहोत. परखड विचारांचे लेख वाचण्याकरिता आणि ताज्या घडामोडी जाणण्याकरिता डाउनलोड करा शंखनाद लाईव्ह ऍप व सखोल माहिती मिळवण्यासाठी कनेक्ट व शंखनाच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म सोबत.